आता दिवस मावळलो हा. आता ह्या आपण उकलूया. ह्या बघा, ह्या काढून घ्यायचा. ह्या आपल्या वाटूचा. हे घे. आता ह्या बघा, ह्या आमचा गार्डन बाल्कनीतला. आता ह्या तू एक कुंडी रिकामी होती त्याच्यात सगळ्यांचं बाल्कनीतच गार्डन असतं. ह्या सगळं आता ह्याच्यात वतूया आपण. उगावला तर उगावला. ऍक्च्युली खाली जाऊन गार्डन मध्ये गावी कशी असतात ना, जय जावत आहे घालायचं पाणी एका. झाला. किती दिवस तुका किती दिवस घालूचा आता. आता ह्या जा ना छोटा, ज्या सरोजने आमच्या चायच्या रसुबीत कुठली तंदुरी चाय त्याच्यात वापरला. ह्याच्यात ना आता पोरग्याच्या माझ्या काय असतात ते प्रोजेक्ट असतात, ऍक्टिव्हिटीज असतात. मग झाडा लावून पाठवा. मग ह्याच्यात अशी झाडा असेल ती लावून पाठवायची. ह्याच्यात आपण दही घालायचा. एका चांगल्या पाण्यात ठेवायचा 24 तास. चांगला पाणी मुरला की ह्याच्यात सगळा दही मस्त होता आणि लागता पण चव भारी. म्हणजे काय कुठली पण गोष्ट ह्याच्यातनं वाया जात नाही.